सर हे कसले तुम्ही थर्ड गेला जाओ तुम्ही फोर्थ के केमी घालू शिकतले तुम्ही थर्ड इयराचे पहिले हो रुका मारतशिले आणि तू फोर्थ इयर घालतले तुमच्या जाते की ताकद असतो का अरे चार मोठ्या कॉलेजात घ्या म्हणजे सर एक काम कर सांगे 4 क्वार्टर मान हो कळलो का आणि तू ही ऑफिसात तरी पाव फर्स्ट 4 क्वार्टर मान चालेल. नाव शिकत तू काय येऊन चालेल. बर जा तू मेरी रानी तुझे गोटो दिला दूंगा Oh no! सरस काही सर या सर बसा, बसा. पिल्यानंतर तुम्ही शिकेता गाडी एक्झॅक्टली परफेक्ट इन द सिच्युएशन राईट जागे राहिला पडे तुम्ही पिल्यानंतर कशी गाडी शिकले लोक असा पडला नॉर्मल रे ते नॉर्मल गाडी म्हणून शिकतात बट आमचे स्पेशालिटी किती खबर सुद्धा आम्ही पिल्ल्यानंतर कशी गाडी मारते ते शिकतात कोणी शिकेना ना ओनली आम्ही सर माका एक हे असा कन्फ्युजन सांगा सांगा 4 दिवसानंतर गाडी चालवतात तुमचे 4 दिवस हा तुमको 5 दिवसानंतर गाडी शिकता 5 दिवसानंतर सर एक तारखेने सर 31st न्यू इयर येईल सर न्यू इयरा पहिली शिकता आम्ही स्पेशलिस्ट आहे असं घेतात आतात नाही ते 31st मार्के पूर्ण टाकायला फुल कस्टमर सर हा ह्याच्यात जॉईन कर सर तर जरा करेक्ट टाकायला लागेल तुम्ही तर फॉर्म एक काम करा हे फॉर्म भरा आणि आज सांजे 8 ते 9 येऊ शकता तुम्ही 8 8:30 8 8:30 बिल 8:30 जातात ते करेक्ट 8:30 या ओके सांजे भेट नका आणि ऐका एक 90 घेऊन या हाय कशी कळतं तू पिऊन गाडी मारणार म्हणा गाडी केना ड्रिंक अँड ड्राईव्ह मला किती पिल केना गाडी मारू शिकतात आम्ही पिऊन येऊ फॅन्टॅस्टिक आहे मग असलं खूप आवडतात सर मला ते माझी मान येस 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 सांजेल भेट तुमका सांजेल भेटा A few inches later. गाड्याक इम्पॉर्टंट किती असं का बरोबर का की सांग अरे इंजिन रे इंजिन स्टेअरिंग नाही रे इंजिन इम्पॉर्टंट अरे इंजिन ना त्याला गाडी कशी चालतली इंजिन इम्पॉर्टंट रे तू काल पाया म्हणा की तसा चप्पल चप्पल नाही रे बीसीए ब्रेक क्लच आणि एस्किकेटर एक्सिकेटर निघते सर एसएसएटर वाटतं दाबचेच पण चालला ते एक काम कर चावी फेऱ्या गाडी हळू स्टार्ट कर अरे चावी ना सॉरी हा मा तर बोटला अडचीन तशी स्टार्ट आत पडत अडचीन सवय उरका यार सगळं का स्टार्ट आली बळा गाडी हे बाय एक म्हणतात गिअराचे रॉड एक अशी धरप एन मला की सांग एन नॉन गिअर मला गाडी गिअरात ना 1 2 3 4 5 आणि 6 नाही रे रिव्हर्स आतमध्ये फर्स्ट स्टार घाल आणि गाडी हळू सोड फर्स्ट स्टार घाल आणि सोड कित केला फस्टाघातून सोडलो अरे हात सोडची नाही रे क्लच सोड रे पापिस्टा क्लच देवे तर कोण सर हँडब्रेक देवेच मेन उरता अरे काही धाकटे फरक कशी कळता आता याचं चुकतं सॉरी पिलते हे सगळे याद दवर का ना ड्रिंक अँड ड्राईव्ह पण ड्रायव्हिंग पण फायदा कंची झालंय तू पिल्लास मरे ड्रिंक अँड ड्राईव्ह पिऊ नाही का हळू सोड गाडी होते सेकंड हार घातला हळू घाल थर्ड हार घाल आता थर्ड हार हळू घाल थर्ड हार घालू कितले पॅक पिऊन येईल तू आज
तीन तीनच पॅक पिला आज तसला फोर्थ गिअरार घालची नाका कित्याक आज तू कॅन 4 पॅक पिने तर पडाय त्यान फोर्थार घाल्या तू कॅन 5 पॅक पिने तर पडाय त्यान पिता घाल्या न्ही आम्ही रोड हे वाकड उचला रोड वाकड उचला रोड बरोबर बांधला रे कितेच करू तुका रोड वाकडं तिकडे मारला तू एक काम कर तू सरळ मार ही पट्टी असतो ही पट्टी पुढे मार किती झाले फाटल्यान हॉर्न मारला सर ऐका कोण कितले बी हॉर्न मारू हा तू हॉर्नी जायनाक रे हॉर्नी जाऊ न्हू रे केन्ना हॉर्न जास्ती मानू रे कळलो की नाही हळूहळू सुस्तीत वचप आम्ही एक साडी राव रे साडी लाय कुठली ही गाडी कित्याक थांबेल सर केन्ना मरे तुगे फ्रेंड्स उरता पळय तुजे बरं ते मरे मुतू बितू जावन येत रे मदीं पटक्कन पिल नेटार रे कळलो की नाही पटक्कन तुका टेस्ट करून गेलो कशी तू प्रॅक्टिस आम्ही अरे बाबा प्रोफेशनल ड्रायव्हर आम्ही तो आम्ही सगळं खबर उरता सर थँक्यू सर वचू सर आता काढ गाडी काढ पटकन काढ हळू काढा हळू फर्स्टार घाल आणि सेकंडार घाल आणि थर्डारच दवर सिमटम्स आहे तुझ्या सायडीन कोण बसेल पळा तेच मरे तो पिल नेटार मरे फुल गाणी बिणी लावून फुल बूम करत रे सायडीन बट तू तुगे कॉन्सन्ट्रेशन आले ना का ब्रेन ट्युमर अलर्टनेस अलर्ट उरका रे आमकां मरे ब्रेन आसा पण तू केन्ना ट्युमर हाडू दिना का कसले शिकयता सर तुम्ही परफेक्ट तुम्ही सरळ वचा गाडी घेऊन सर सर हे करू सर रोड वाकड उचला सर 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 मुखार कित करू सर सर उठल रे यमराजा को 2 नोटिफिकेशन येयले असता पळय एक राउंड मान येता यमराज हूं मैं यम है हम हिंगात नोटिफिकेशन येयले असता मागते हिंगात ते 2 लोक मेलात यमराज है हम कोई बच नहीं सकता उठा ए तुमचा टाइम झाला उठा या गाडी मारू कळलं तुमका गाडी मारू कळलं या उठा तुम्ही मेल तुम्ही हिंगा होय मेल तुम्ही तुमका हा यमराज हुरू येला यमलोका हुरू येईल तुमका चल तुमका दिवस चल चल तुमचे या हॉर्स तुमका आता या लिंबू सोडा किती या गाडी मारतो मला कळणार मेल तुम्ही